मित्रांनो, हे बॅनर तयार करण्यासाठी तुम्हाला जे काही मटेरियल लागणार आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्यातून तुम्ही ते डाउनलोड करून घ्या। ती फाईल अनझिप करण्यासाठी तुम्हाला एक पासवर्ड लागणार आहे, तो पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तो व्हिडिओ पूर्ण बघा व पासवर्ड तुम्हाला मिळून जाईल।
मित्रांनो, तुम्हाला हा बॅनर आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा। त्याचबरोबर मोबाईल हॉटस्पॉट या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा। त्याचबरोबर सोबतची बेल आयकॉन दाबायला विसरू नका।